जीवनात मिळणारा प्रत्येक आनंद जो असतो, डोळे बरेचसे तानासे नसतात, थोडेसे तानासे नसतात, म्हणून सगळ्यात आवड असतात. आणि जन्मात जो बाळ जन्मात येतात तर संगीताच्या ठेक्या चोरून आपले गाणे गाता आपल्या रडण्याचे होतो. आणि म्हणून जर रडत सुद्धा भारताचे कसे असतात ते सुरात असतात, म्हणजे सूर ताल लय त्या भारतात त्या जन्मताच त्याने कळेल. आणि म्हणून संगीत एक आपला एक उल्हास बघितलं किंवा आनंद एक भक्तिमय अशा वातावरणात आधी स्पर्धा उभारतात, त्याबद्दल सार्वजनिक गणेश मंडळाचे खूप खूप मनापासून अभिनंदन करतात.